तेव्हा किती एवढं पुढे सगळे होती ना कोण येऊन किती पुढे हे 3 काम असत. ह्या गावाचा स्वाली सल्तान म्हणून असा एक तेका शब्दरचना असा. तर नमस्कार मंडळींनो, गुड इव्हिनिंग. आम्ही आता चाललो पाहुण्यासाठी. तर पाहुणेर म्हणजे नक्की काय ह्याच तुमका माझ्या व्हिलॉग मार्फत दिसतला. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आजचा व्हिडिओ सुद्धा एक मस्त आतलो देवाचा व्हिडिओ हा. तुमच्या पण गावात होत असला तर तुम्ही आमका नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पण त्याआधी व्हिडिओ तुमका संपूर्ण बघू शकता. व्हिडिओ जास्त मोठं बनवायचं नाही, बारकोत बनायचं आहे, जेणेकरून तुम्ही पण बोरिंग होता नाही, बघून कंटाळता नाही. त्याका लागान जेवण भरपूर करतो आमच्या कार्याला. आणि जेवण बी भरपूर येतले, लाईनीच असतले आणि व्यवस्थित काय ना मस्त वाटताला बघा. आणि चला तर मंडळीनो, जाऊया आपण त्या घराकडे जयसर पाहुणे रस्ता. तर मंडळीनो, जयकडे इल्ल्या जयची तयारी वगैरे झाली. आता पुढे आणखी 2-3 जण मित्र आहेत. तडे वाट बघता अर्ध जात रस्त्यावर आणि एवढे चाय पिता आरामात बसान. कोणाक पडलेलाच नाही, एवढे मोबाईलाच आहेत. तर मंडळीनो, आम्ही आता चाललो गावडेवाडीत देवांग काढूच्यासाठी. तर बाकीचे सगळे लोक पुढे गेतात, फक्त आम्हीच राहिलो पाठी. वाद असले असतील तरी जी माझी मूळ जागा होती ती सोडून तुम्ही नको ठिकाणी काय. अरे तुमचे काय वाद होते, बुद्धी देणार तू तेव्हा किती एवढं पुढे सगळे होती ना कोण येऊन किती पुढे घरपट्टी उभारते ना माझ्या कानात घातलेल्या होतो. आमचं देवस्थान पाहुणे राहा. चला सर्वजण तुम्ही. तर नमस्कार मंडळीनो, मागाशी मी काय व्हिडिओ काढलोय आणि त्याच्यानुसार तुमका काय कळांग नसतं नक्की पाहुणे म्हणजे काय विषय.
तर आपण आपले जे वाड्यातले जे मान्यवर व्यक्ती आहेत त्यांना आपण विचारूया पाहुणे म्हणजे नक्की काय विषय आहे तो. आपल्याकडे दसरा उत्सव पार पडलो की जे मानकरी असतील त्यांच्याकडे दरवर्षी पाहुणेराक देव येतं. 2-2 दिवसाचा फरक असतो किंवा 4 दिवसाचा, पण आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे हो पाहुणे उत्सव साजरा करतो आमच्या कुंभारवाडीमध्ये. जसे आमचे 3 वकला ते परस्पर वेगवेगळ्या घरात दरवर्षीप्रमाणे असं पाहुणे साजरीकरण करतो. यावर्षी हा आमचा पारेकरांचा घर म्हणून प्रख्यात आहे, त्यांच्याकडे हो पाहुणे उत्सव आता या ठिकाणी संपूर्ण जवळजवळ नाही म्हटलं तरी या पाहुण्याला आमच्याकडे आज 1000 माणसं बाहेरची जवळजवळ येऊन गेलेली आहोत. आणि ही उपस्थित मान्यवर मंडळी त्यांनी ह्याच्याशिवायही अजून आमच्या आजूबाजूला जे आमचे कुंभार समाजाचे बांधव ते पण सगळेजण सहकार्यातनं हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न करतो. पाहुणेर म्हणजे काय नेमके असं विचारलं तर ह्या पण प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकणे नाही, कारण कितीतरी पिढ्यान मग वाटतं अनादी म्हटलं तरी चालात एवढं पाहुणेर उत्सव सुरू होतं. आता जवळजवळ आम्हाला 50 वर्ष झाली आणि जवळजवळ 5 वर्ष समजल्यापासून एक 45 वर्षे तर मी हे व्यवस्थितपणे पाहुणेराचा कार्यक्रम आम्ही आमच्या वाडीत साजरा करतो. त्याच्या अगोदर आमचे आजी आजोबा वडील पंजोबा हे पण अशा प्रकारचे कार्यक्रम आमच्या वाडीत झालेले असतात. म्हणजे एकदम पुरातन, म्हणजे मला वाटतं ज्या गावाचं देवस्थान जेव्हा स्थापन झालं तेव्हापासून हे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. आता हे पाहुणेर म्हणजे काय असा की 12 पंचायतनाची जी तरंगकाठी काय त्याचे आमचे 3 खांब असत, एक भूतनाथ, एक रवळनाथ आणि एक पावनाय काय हे 3 खांब असत. ह्या गावाचा स्वाली सल्तान म्हणून असा एक त्याका शब्दरचना असा काय. त्याप्रमाणे सगळे गावकर मंडळी 4 मानकरी असो तर ते हे 4 मानकरी आणि सगळे आम्ही मंडळी ह्या जेव्हा गावाचा जा काय स्वाली सल्तान असा तर 3 जे आमचे प्रमुख मानकरी असत परब गावडे आणि कुंभार हे आम्ही त्यांच्याकडे पाहुणे होतो. पहिलो परवांकडे होता, नंतर एक गावड्यांकडे आणि 3 नंबरचा मान आमच्याकडे कुंभारांकडे पाहुणेर होता. आणि त्याप्रमाणे ही तरंगकाठी येतात आणि ह्याचा स्वागत केला जाता. तरंगकाठीचा सगळी बायका मंडळी पहिल्यांदा त्या ठिकाणी तरंगकाठीचा ते घेणाऱ्यांचे पाय धुणा, त्या ठिकाणी एक मुठला ओवाळणा आणि जी राट म्हणतात ते ओवाळतात आणि अशा प्रकारे ओवाळून ती तरंगकाठी घरात घेतली जातात म्हणजे पूजा अर्चा वगैरे करून. आणि मग त्या ठिकाणी एक गणपती पूजन होता म्हणजे ब्राह्मणाच्या हस्ते आणि मग त्या ठिकाणी आरती. आरती घेतली जातात आणि सगळ्यांना महाप्रसाद दिलो जाता. राजे अरे वा, अरे मेन काम करते त्या. अशा प्रकारे हो पाहुण्याचा जो काही उत्सव असा तो आम्ही आमच्याकडे 2 दिवस सर्वसाधारण चालतलो. 2 दिवसानंतर ही म्हणजे ह्यो जो पाहुणेर हा तिसरो ह्यो सांगताचा कार्यक्रम हा म्हणजे या दसरा उत्सवात ह्या पाहुणेर झाल्यानंतर ह्या कार्यक्रमाची सांगता होता. नंतर तरंगकाठी सगळे आम्ही आमच्या वाडीतले लोक जमा करून होऊन ती मानाने सन्मानाने परत देवस्थान कमिटीच्या सुपूर्द करतो तिकडे करतो.